आज आपण करणार आहोत मसूर पुलाव। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात 3 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यात 1 टीस्पून जिरं टाकूया। जिरं तडतडलं की त्यात 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 1 तमालपत्र आणि 1 मोठा चिरलेला कांदा टाकूया। कांदा लाईट ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे। कांदा लाईट ब्राऊन झाला आहे, त्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकूया। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतवूया। एक मोठा चिरलेला टोमॅटो ऍड करूया। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचा आहे। टोमॅटो सॉफ्ट झाला आहे, चवीनुसार मीठ आणि काही मसाले ऍड करूया। मसाल्यांमध्ये मी 2 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टेबलस्पून चिकन मसाला, 1 टेबलस्पून धणजिरं पावडर घेतली आहे। थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करूया। चिकन मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला यूज करू शकता। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। पाऊण कप मसूर 3 तास भिजवून घेतले आहेत, ते ऍड करूया। मिक्स करूया। हाय फ्लेमवर मध्ये मध्ये ढवळत 1 मिनिट परतवून घेऊया। 1.5 कप तांदूळ धुवून घेतले आहेत, ते ऍड करूया। पुलाव किंवा बिर्याणी करताना नेहमी जुने तांदूळच वापरा, ह्याने पुलाव किंवा बिर्याणी मोकळी होईल। हाय फ्लेमवर तांदूळ 2 मिनिट परतवूया। 3 कप गरम पाणी ऍड करूया। मिक्स करूया। मीठ चेक करूया, हवं असल्यास ऍड करा। लीड लावून 3 शिट्ट्या घेऊया। तीन शिट्ट्या झाल्या आहेत, कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। वाह, मस्तच। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। मसूर पुलाव रेडी आहे।